पाचक आणि स्वादिष्ट झटपट होणारं कच्च्या कैरीचं सरबत। ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। किचनच्या खिडकीतून समोर आंब्याचं झाड दिसते आणि झाडाला छानपैकी कैऱ्या लगडलेल्या आहेत। हे पहा, छान हिरव्यागार अशा कैऱ्या लगडलेल्या आहेत झाडाला। तर समोरच्या झाडाच्या मी छानपैकी हिरव्यागार कैऱ्या काढून आणलेल्या आहेत आणि आज आपण ह्या कैऱ्यांपासून झटपट अशी कच्च्या कैरीचं सरबताची रेसिपी बनवणार आहोत। अगदी स्वादिष्ट, पाचक आणि झटपट होणारं असं हे सरबत कसं करायचं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा। तुमच्याही आजूबाजूला आता झाडं कैऱ्यांनी भरलेली असतील तर ही रेसिपी दुपारच्या वेळेला चहा गरम गरम पिण्यापेक्षा कच्च्या कैऱ्या ताज्या काढून त्याचं झटपट पाचक असं थंडगार सरबत करून नक्की पिऊन बघा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. सगळ्यात पहिले मी कच्च्या कैरीचे अशा पद्धतीने सालं काढून फोडी करून घेतलेल्या आहेत, ह्या बघा। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडीशी 10 ते 12 मी पुदिन्याची ताजी पानं घेतलेली आहेत, हिरवीगार। त्याचप्रमाणे ह्या सरबतामध्ये आपण साखरेऐवजी खडीसाखर वापरणार आहोत। पत्री खडीसाखरेचे मी अशा पद्धतीने खडे घेतलेले आहेत, हे बघा। ही खडीसाखर आयुर्वेदामध्ये अतिशय गुणकारी सांगितलेली आहे, औषधी सांगितलेली आहे। तसेच ही शरीराला थंडावा सुद्धा देते, त्यामुळे आपण खडीसाखर ह्या सरबतामध्ये वापरणार आहोत। त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा जिरे पूड लागणार आहे। जिरं भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे किंवा रेडीमेड पूड सुद्धा तुम्ही वापरू शकता। आपण ह्या सरबतामध्ये जिरे पूड आणि पुदिना वापरतोय। हे दोन्हीही इन्ग्रेडियंट्स शरीराला थंडावा देणारे आहेत आणि पाचक आहेत, त्यामुळे आपलं सरबत अतिशय हेल्दी बनणार आहे। तसेच आपल्याला थोडंसं काळं मीठ लागणार आहे। तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं आपलं नॉर्मल मीठ सुद्धा वापरू शकता। इतक्या कमी साहित्यामध्ये आपण झटपट असं पाचक आणि स्वादिष्ट असं कच्च्या कैरीचं सरबत बनवणार आहोत। सगळ्यात पहिले आपण जी खडीसाखर घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी हा एक मोठा खडा एवढं मी सरबतामध्ये वापरणार आहे आणि सगळ्यात पहिले मी हे खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेणार आहे, म्हणजे ते मिक्सरमध्ये चांगलं वाटलं जाईल। हे बघा, अशा पद्धतीने मी खडीसाखर खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे। आता ह्या सर्व साहित्याची मी एकत्रितपणे मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घेणार आहे। हे बघा, मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेलं आहे। जरा सुद्धा पाणी सुद्धा मी घातलेलं नाहीये। अतिशय छान फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे। तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, परंतु काहीही मला गरज लागलेली नाहीये। अगदी व्यवस्थितपणे त्याची पेस्ट तयार झालेली आहे। हा खूप छान सुगंध येतोय ह्या पेस्टचा। कच्ची कैरी, पुदिना आणि जिऱ्याचा खूप छान सुगंध दरवळतोय आणि खूप छान सरबत बनणार आहे। आपण कच्च्या कैरीचं पन्ह नेहमीच बनवतो, कधीतरी हे सरबत सुद्धा नक्की ट्राय करा। स्वतः सुद्धा प्या आणि तुमच्या पाहुण्यांना सुद्धा खुश करा। चला तर मग आता झटपट ह्याच्यापासून सरबत कसं तयार करायचं ते पाहूया। सगळ्यात पहिले ह्या सरबतासाठी आपण ग्लास तयार करणार आहोत। आता ग्लास कसं तयार करायचं तर त्यासाठी मी हे सारख्या प्रमाणात मीठ आणि मिरची पूड घेतलेली आहे आणि एक लिंबू कापून घेतलेला आहे। तर सगळ्यात पहिले आपण ग्लासच्या तोंडाला हे लिंबू फिरवून घेणार आहोत अशा पद्धतीने। खूप छान आंबट, गोड, तिखट अशी टँगी चव येते पिताना ह्याच्यामुळे। आता आपण ही मिरची पूड आणि मीठ एकत्र करूया। हे ऑप्शनल आहे, परंतु अशा पद्धतीने पिऊन बघा, सरबत खूप छान लागतं। आता मीठ आणि मिरची पूड सारखं मिक्स केल्यानंतर आपण हा लिंबू फिरवलेला ग्लास आहे तो ह्या पावडरमध्ये फिरवणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने आपला ग्लास सरबतासाठी रेडी झालेला आहे। छान दिसतोय ना? चला तर आता झटपट सरबत बनवूया थंडगार। सगळ्यात पहिले मी ह्या ग्लासामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे ती घालणार आहोत।
साधारण ग्लासच्या पावभाग एवढी आपण ही पेस्ट घातलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडेसे बर्फाचे खडे। बर्फ घातल्यानंतर आपण हा ग्लास पाण्याने भरणार आहोत। आहे की नाही मजेशीर सरबत? थोडंसं फिरवून घेऊया म्हणजे पेस्ट छान सरबतामध्ये मिक्स होईल। वरून छानपैकी पुदिन्याच्या पानाने डेकोरेट करूया आणि आपलं थंडगार असं कच्च्या कैरीचं सरबत तयार झालेलं आहे। थंडगार, स्वादिष्ट, आंबट, गोड, तिखट सर्व चवींचं मिक्स असं पाचक कच्च्या कैरीचं सरबत। आज आपण बनवलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा। तसेच हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा। तसेच तुम्ही अर्पणा म्हात्रे चॅनल पाहताय परंतु तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे अशाच सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।